रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सावंतवाडी तालुक्यातील शिवमंदिरात महाशिवरात्री निमित्त उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं। श्री शंकराच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती। ठिकठिकाणी शिवनामाचा जप सुरू होता। सावंतवाडी संस्थानकालीन ऐतिहासिक राजवाड्यात श्रीदेव पाटेकर मंदिरात शिवरात्रोत्सव साजरा झाला। सावंतवाडीसह आजूबाजूच्या गावातील लोकांनी राजवाड्यात जात स्वयंभू श्रीदेव पाटेकराचं दर्शन घेतलं। माठेवाडा येथील श्रीदेव आत्मेश्वर मंदिरात महाशिवरात्रीचा मोठा उत्साह पाहायला मिळाला। सकाळपासूनच पूजा अभिषेकासाठी शिवभक्तांनी गर्दी केली होती। महापुरुष देवस्थानात देखील महादेवाच्या लिंगाची पूजा करण्यात आली। सावंतवाडी पोलीस लाईन येथील श्रीदेव पाटेश्वर मंदिरात सत्यनारायण महापूजा आणि आरती पार पडली। मोठ्या भक्तिभावानं हा उत्सव साजरा झाला। आरुंदा जोशीवाडी इथं महादेव मंदिरात भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवत देवाचं दर्शन घेतलं। यंदा मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।